अरे हटा हटा चल करो नानी मोडिया जानो तो हमारे अरे यार छोटा भीम इंग्यो ये कुमातो हम तो सरको सिंगा तो अरे अब कितो उधर चलो ने हटा भी जाऊं अरे तू जिबारे आ रहा है किता आज आज तो कसो दिस तो दान म्हणतो भाई आज सॅटर्डे किती दान रे आज किती 14 फेब्रुवारी आणि 14 फेब्रुवारी म्हणजे किती वेल्डिंग डे म्हणायचो अरे वेल्डिंग डे नो व्हॅलेंटाईन डे ती यस डे व्हॅलेंटाईन किती म्हणते व्हॅलेंटाईन डे तेच ते ती चोयला चढ चोडची गड नसाय एक वेल्डिंग म्हणत होता एक वेल्डिंग डे तो तुम्ही वेल्डिंग झालो असते बाकी काय तू काय तुझे गर्लफ्रेंड आहे होय मग त्या गेला डेट बेट मार म्हणे डेट विचारे अरे एक पाटी माझं डेट मागा छोडवान डेट माझी तुम्ही ओखले मागे डेट माझी डेटी गेल गेले म्हणते आणि गुलासना बसवले अरे टाक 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 वर कर चांगले आपण ध्यान चल रे आती दिलो आणि पे दिलो खानारात का टाक केले आणि पे दिलो ओय मागे म्हणे माहिती किती म्हणे बायचं आमची मध्ये ओय सकाळ किती झाले म्हणतो चल आव गेलो दाखलो बामूर सतो म्हणे डेटी गेला रे गिरादे काढला डेटी गेलो और रक्षाबंधन गेलो मग क्रियादा होय सकाळ झाल्या भाव मग समजू बाहेर आहे समज तुझ्या करायला आम्ही जेव्हा कॉल आलं म्हणजे आम्ही दोघांनी बरं होईल कासतात मग सारखे पिशी आहेत तुझ्या हे म्हणजे मोग ताले काढ जाण सॉंग आणि हांव त्याच मोग ताला काळजा सकल सॉंग म्हणजे काळजा सकल म्हणजे बॉटम ऑफ द हार्ट कितको दोघांनी चलता घंटे सगळी झाली काजरा तयार झाली डेट बेट फिक्स केली आम्ही तुमच्या दिवसा आम्ही एखादा जातोले सगळं झाले त्याचे घरच्यानी दाड मारणार मोळे घाला घरच्या काढून काढली कोण रे घरची आणि त्याचे गोवान भुरगी जडवीस तू काजारला पप्पा सोडला काजारी बाय नो घरचे येलो मुली संगीत होतो कसं बरी मेळ होता काय हे कोण रेडी जाईन म्हणून हा ते काय आपलो याला बस ना टाय बाई नाही मग याला कोण स्वतः तुझी बिझनेस उघड माहिती नाही न्यू बिझनेस ओपन केलाय कशाले 10 रुपये फेस वॉश 10 रुपये फेस वॉश तुझे फेस दिसती पटा सगळे वॉश सांगे आणखी काल सगळ्यांना सांगितला पाड पडवल्या अरे ना आमगे रूम ते आरसा तो इंसो रे आम इतलो नेसोलो आहे पेट घालू को ना दिसता फेस वॉश बरे कसं अरे म्हणजे फेस बरे तू तुझ्या छोटा भीम आत्या फेस वॉश रे फेस वॉश बरं स्टॉरे आज पावई तू एक सांग बघा अरे इष्ट रेलो आज बेज में तुझ्या घरात हां एकी तरी सोनी क्लास में देश मानते अहो ही क्रीम गेमेरे वासनाला अहो ते पती घाण मात बरे तोंड पिढे करून ₹10 की तू बरे तोंड सुज केला तुझी माझी मड दिसत आहे जो मालकिरादा हे दो हा पार पडो आणको तुम्ही आमकी कसा मारवा आणि तू का पहिले तुमची बरे आणि आज तो वेल्डिंग डे रे वेल्डिंग डे रे तेच तर व्हॅलेंटाईन डे होते ते आम्ही 3 डे अरे आज डेट माझा आपल्या ओगले मुले नो त्याला तुमका मोग करू शिकयना पिशा चोडा कितकोन डेट मारून जायचे हा पिशा त्याला तुमका पहिले सपोज एक चोडी चोडेले ये सोयता होयता कळत का तू त्या चोपाचे तू मरे होय तू ये ते तुका आज कोण स्माइल पण तू त्या पहिले स्माइल दिबा कितको स्माइल दिला स्माइल आहे पाहिजे म्हणजे ये असं ते माझ्या रांडूल दिसत आहे बसली का तो मालकिरादा तू शालीबाई भाता गोट्या खेळा ते घेऊन बताले हा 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 म्हणून तू दाखव अरे स्माइल म्हणायचं ऐसकोनी मागच्या इथे ऐसकोनी ही पेप्सोडेंट आहे स्माइल छोड़ की स्माइल
लागतले ओय. एक पाय स्माइल दिल तू ओय. ओगो तरी कोणा का ठाट कोण फुल काय फुल काय पाहिजे आणि त्या चिवडा फुल दी फुल दी पाहिजे मागे ठाट को काय ओय चॉकलेट चॉकलेट पाहिजे दर रे ओय. मागे फुल दर ओय. दिली नो ओय. कळे माहिती त्या कोण पाहिजे हाय लव्ह यू ओय डू यू लव्ह मी गोड पाहिजे बेबी आय लव्ह यू किती म्हणा बेबी आय लव्ह यू बेबी तू किती 3 महिन्याभर या मोकून सुद्धा बेबी ती आणलो मग चिवडा बेबी मुळे आपला बेबे बेबी आय लव्ह यू बेबी आय लव्ह यू बेबी आय लव्ह यू या फुल दिन चॉकलेट दिन जाऊन मग इथे सोबत आता हे चेवडेले ऐ. चेवडेले त्याने आमची स्माइल दिली ऐ. आई स्माइल दिली माहिती आहे फुल दिले ऐ. चॉकलेट दिली आणि मुळे ऐ. बेबे आय लव्ह यू डू यू लव्ह मी म्हणून हा. मग ते आम काय लव्ह यू म्हणून मला काम पडोक ना मरे मागे अनेक उपाय आहे रे झोरी तो त्याने मुळे तुका तुम्ही मुळे आणि ते तुका म्हणजे मागून मागून गेलं ना. घेणं झालं काय ना ठाक बसून जरी तर त्याचं मुख कोणाकडे सूर्य बिलकुल यास मुखाले मूळ पाहिजे बाबा आय लव्ह यू डू यू लव्ह मी ते सूर्य को बिन होय होय मुखाले आता एक सांगितलं नो आता आणखी घे आणि तू पर्यंत जातोय काय कर पाहिजे मी ऐकाय इतके राहते काय पडलं मोडी कित्याक जातो जाणतो माझी पोटा असा माझी सर्कस वयता आली बाळ त्याक लागून चोय मोडी आला तो येईल जाल्यार हांव सांगितलें सकयल तितलें प्रॅक्टिकल कर आनी दाखय आमी इंग्लीश पण चोयताय कितको करता समजलो मार्क ये मुझे दिन क्या हो हाय बेबी दिली स्माइल दिली हाय बेबी टेक फ्लावर कविता तो ये बेबी टेक दिस चॉकलेट थैंक मुटाई मत करना थैंक यू मुझ करना बेबी आई लव यू डू यू लव मी आई लव यू डू यू लव मी बेबी आई लव यू डू यू लव मी संजय कुमला नेता आणि मुझे कथा मार केला म्हणतो हा हा हॅलो बेबी बस ते हम कितनो हम ट्राय करू आवडा आणि किती आवड बुडा मग गेला कोण गेला का बेबी अरे डू यू मुश्किल होणे तो येलो किती मोठे ते आई किती मोठा किती मोठे ते तुक म्हणून नाही ना रे अरे तुक म्हणून नु पण मुंबई जवळ असाल पण ना काय टॅक म्हणते तू खबर हा कोण तो तू कोण तो मुको किती जाता तुम घरा का बोलतोय मेरे तुम कोण तो करा का बोस फुट बोलतोय तुझा तू कोण तो आई मुको का कोण तो आव विसरलो आव कोण तो आव कोण रे तू अरे तुम्ही पहिले घरात बाहेर तसाच सोय तुझ्या फोटो फेसबुकाचेर बिकाचेर घाल व्हॉट्सअपाचेर घाल माहिती हा वाव तू कोण राव ना तू कोण हा कोण तो जाण जावपाचो कोण हांव हय तेगेलो बॉयफ्रेंड जाली
हे चढी पाय वयर करा का हा बीजेपी के कोमोड दिसता I love you. Do you love? आणि पोट माझं बाबे बाबे आंखू ओबर आता ये बाबा हा मोरली आंखू ओबर आता तुम्ही भिवपा केसली गरज ना मरे जाणा देवा तेंपा ए वासोटी ओय ओय सो हे चोइन दो ते बी आय होईला तेते पण राव जालो लो ते सो हे तू चोइन दोले जे ती आज डेट दिबा बाकी ए चंदल्या भिवपा हाय जा हा चले देख ये ते होतो फटाश देख देख मार खायला होय ती मत मार मारुजी एका कोण मार हँड हँड आणि मोड जातो पाड पडलो चोय ते माका चोर चोयला देव मार बा ए आ ये बी केलं डेटी वेता थँक यू आंदे बरोबर बरची ती तुझे आ भिवपा तीन मला तो बरं आ होय ए चल एक काम कर हे बी त्या जंबार एक वादा हलो आम तीक जा हेनु तुम दोघ जा आदा वसे एक वादा हा ओके बरे तू जाण मरे एवेन हुंच फळ खायला तू ग्रेप फ्रूट पातळच मुला म्हणजे आपल्याला जास्त ग्रेप फ्रूट ते मिळाले तो तिथे ऑल द बेस्ट तर ना उदय आता उतर मुडा गावाचा रे म्हणजे? बेबी आय लव्ह यू बस कोट कोट टाके आपण टाके फार मोठं मोदीचे घेते याला इंडियाची झाडं चढ लागली बाय बोंबली सारखी गोड्या मिले अशी कोई बाहेर पाहिजे बाय तू कोण हांव तुगेली एव